काँग्रेस तुला स्वतःवर भरोसा नाही काय? भाईन बांधलो मांडवीचे नवो पूल, कुजिरा बांधली नवी स्कूल, पणजे भितर सरपाक नवो पाटो पूल. काँग्रेस तुम्ही फक्त केले आमका फूल. काँग्रेस तुला स्वतःवर भरोसा नाही काय? काँग्रेस तुम्ही कॅसिनो हाडले, लचन हाडून बीजेपीचेर फोडले, कॅसिनोच्या नावान तुम्ही चोरले, उलटे बोबो मारून रडले. काँग्रेस तुला स्वतःवर भरोसा नाही काय? रायबंदचो रस्तो मोकळो जालो, 6 लेन बायपास आयलो, पणजेचो नवो मार्केट कोणी हाडलो, तुम्ही मरे आमका नाडलो. काँग्रेस तुला स्वतःवर भरोसा नाही काय? पणजेची इकॉनॉमी वाढली, इफी पणजे हाडली, गोयची शोभा वाढली. काँग्रेस तुम्ही 50 वर्षा किती तोडली. काँग्रेस तुला स्वतःवर भरोसा नाही काय? पणजेचो पया इन्फ्रास्ट्रक्चर, गोयचो पहिलो मल्टीप्लेक्स थिएटर, उदरगत जातली स्मार्ट सिटी अंडर. काँग्रेस तुमची गाडी झाल्या पंक्चर. काँग्रेस तुला स्वतःवर भरोसा नाही काय? पणजेकारांनी घातला तुमका हुल, पणजेन आता खातले तुम्ही धूळ. फालतू आरोप करप होच तुमचो टूल, पण भाई मरे आमचो सदाच कूल. काँग्रेस